सणाला सुवर्ण झळाळी देण्यासाठी तसेच दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी हर्ष ज्वेलर्सची स्पेशल ऑफर। हर्ष ज्वेलर्समध्ये सोने खरेदी करा आणि तेवढी चांदी मोफत मिळवा। आमच्याकडे चोख सोन्या चांदीचे दागिने 916 हॉलमार्क ऑर्डर प्रमाणे तयार करून मिळतील। मंगळसूत्र, हार, झुमके, घंटण, फॅन्सी टॉप आणि पायलसह विविध प्रकारच्या दागिन्यांचं माहेर घर। खरेदीसाठी आत्ताच भेट द्या प्रोप्रायटर सीताराम मुचडे। आमचा पत्ता नगरपालिका गाळा नंबर 29 लेंगरे रोड विटा। नगरपालिकेने उतरवली कौले, त्यावर बाबरांनी चढवले पत्रे। खरेदी विक्री संघाला कौले काढण्यासाठी पालिकेने मोफत जेसीबी पुरवला का? विटा नगरपालिकेच्या वतीने शहरातील धोकादायक इमारती पाडण्याचे काम जाग येईल तसे सुरू असते। काही महिन्यांपूर्वीच राष्ट्रवादीची सत्ता असलेल्या नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी काँग्रेस कमिटीच्या धोकादायक इमारतीला हात घातला होता। त्यानंतर तब्बल 2 महिन्यानंतर पुन्हा जाग आलेल्या नगरपालिका प्रशासनाने जेसीबीच्या सहाय्याने खणापूर तालुका खरेदी विक्री संघाच्या इमारतीकडे मोर्चा वळवला होता। आमदार अनिल बाबर गटाच्या राजकीय घडामोडींचे केंद्र राहिलेल्या खरेदी विक्री संघाच्या इमारतीवर विटा नगरपालिकेने आज सकाळी हातोडा चालवला होता। नगरपालिकेनी जेसीबी व कर्मचाऱ्यांच्या सहाय्याने धोकादायक स्थितीतील इमारतीचा वरांडा व त्यावरील कौले हटवली होती। त्यावेळी खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष हेमंत बाबर या ठिकाणी उपस्थित झाले। त्यानंतर झालेल्या घडामोडीत कारवाई करायला आलेले नगरपालिकेचे कर्मचारी जेसीबी सह परत फिरले। संध्याकाळ होता होता सदर इमारतीची युद्ध पातळीवर दुरुस्ती करताना काढलेल्या कौल्याच्या ठिकाणी चकाचक पत्रेही चढवण्यात आले। सदर कारवाई ही राजकीय हेतूने केल्याची चर्चा दिवसभर विटा शहरात सुरू होती। सदर जागा सीटी सर्वेला यशवंतराव चव्हाण वासुंबेकर, लक्ष्मण पाटील व पटेल कुटुंबियांच्या नावे असून खरेदी विक्री संघाने जमिनीच्या मूळ मालकाकडून ती भाडे तत्वावर घेतली होती। दशकांहून अधिक काळ संघ सदर जागेचा भोगवटादार आहे। सदर जमिनीचा वाद अनेक वर्षांपासून सुरू आहे। सध्याच्या मालकांमधील एक जण पाटील गटाचे तर एक जण बाबर गटाचे समर्थक आहे। दरम्यान धोकादायक इमारतीवरील सदर कारवाई केवळ फार्स ठरली आहे। खरेदी विक्री संघाला कौले काढायला भाड्याने जेसीबी मिळत नव्हता म्हणून पालिकेने पाठवला होता की मोफत कौले काढून द्यायची होती म्हणून जेसीबी पाठवला होता की काय, असे सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहेत।